गोव्यात यावेळी खूप पाऊस पडलेला आहे. निवडणुकाही जवळ आलेल्या आहेत आणि आश्वासनांची अक्षरशः पावसाप्रमाणे खैरात सुरू झालेली आहे. सर्वात आधी आम आदमी पार्टीनं त्यांनी म्हटलं की वीज आम्ही फुकट देऊ. त्यावरती मोठा गजब झाला. त्यांनी चर्चा केल्या आणि ते अजूनही आपलं हे का सोडायला तयार नाही. ते म्हणतात की आम्ही वीज फुकट देऊ शकतो. दिल्लीला आम्ही ती दिली आहे. त्यामुळे काही प्रमाणात धसका घेतलेल्या भाजपनं पण म्हटलेलं आहे की आम्ही पाणी फुकट देऊ. जो पक्ष परवापर्यंत म्हणत होता की नाही फुकट काही देऊ शकत नाही आम्ही फुकट देणार आहे त्यांना पाणी फुकट देण्याचं आश्वासन द्यावं लागलं. एवढंच नाही तर सप्टेंबरपासून ते आता पाणी फुकट देणार आहेत. त्याच्या पुढं आता गोवा फॉरवर्ड पक्षही आता पुढं आलेला आहे. हा छोटा जीव असलेला प्रादेशिक पक्ष आहे आणि त्याने म्हटलं की आम्ही शिक्षण आणि आरोग्य तुम्हाला फुकट देऊ. गोव्यामध्ये आरोग्यसेवा बऱ्याच प्रमाणात फ्री आहे. सरकारी इथं इस्पितळं सुसज्ज आहेत. खाजगी इस्पितळापेक्षा आमचं जे गोवा मेडिकल कॉलेज इस्पितळ जे आहे ते सुसज्ज मानलं जातं. पण तिथं सगळी फ्री देणं हे सरकारला यापुढं कसं परवडेल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शिक्षण अनेक राज्यामध्ये विशेषतः गुजरातमध्ये मुलींसाठी शिक्षण अत्यंत मोफत दिलं जातं, चांगल्या दर्जाचं दिलं जातं. हे खूप महत्त्वाचं आहे. पण हे सगळे चर्चा करत असताना आता निवडणुकीच्या आश्वासनांची खैरातच मानली पाहिजे. परंतु दुसरा प्रश्न आहे तोच महत्त्वाचा प्रश्न आहे की या सगळ्या सेवा फुकट देत आहे, आश्वासन देत आहे, खैरात करत आहे, सगळं ठीक आहे. पण त्याचा दर्जा तुम्ही देणार की नाही? इथं आम्हाला पाणी पुरवठा 24 तास देणं शक्य आहे. इतकी चांगली धरणं आहेत, इतका धो पाऊस पडतोय, हे पाणी समुद्रात वाहून जातं. काही प्रमाणात त्याचं जर चांगल्या प्रकारे त्याचं संवर्धन केलं, हे पाणी चांगलं जर वापरलं, चांगल्या प्रकारे वापरलं तर लोकांना सगळीकडे गोव्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हे पाणी पुरवणं शक्य आहे. दर्जा टिकवून हे पाणी देणं शक्य आहे. परंतु सरकारला ते शक्य नाही. वीज इतका छोटा प्रदेश आमचा चिमुकला प्रदेश, इथं जेव्हा आपण सगळी मोठ्या प्रमाणात इकडे वीज येते, गोवा जरी वीज उत्पादन करत नसलं तर केंद्रीय ग्रीडमधून ही वीज आम्हाला मिळते. त्याचा दर्जा सांभाळून ही वीज सगळीकडे देणं शक्य आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की गोव्यामध्ये अनेक भागांमध्ये लोडशेडिंग नसताना वीज पुरवठा सतत खंडित होतो. काही 1-2 शहरं सोडली तर बाकी ठिकाणी वीज व्यवस्थित मिळतच नाही आहे. शिक्षणाचा तर खेळखंडोबा चालूच आहे. शिक्षणासंदर्भात मला वाटतं अत्यंत गांभीर्यानं विचार करून गोव्याच्या शिक्षणाची दिशा ठरवलेला नेताच आम्हाला मिळालेला नाही आहे. महाराष्ट्रासारख्या शेजारच्या राज्यानं शिक्षणामध्ये अनेक प्रयोग केले. आज महाराष्ट्रामध्ये शिकण्यासाठी देशविदेशातून मुलं येतात. दुर्दैवानं आपल्याकडे एकच विद्यापीठ आहे. ते एका विद्यापीठाचा दर्जा चांगल्या प्रकारे वाढवणं आम्हाला शक्य होतं. दुर्दैवानं त्यासाठी जी काही एक नजर लागते ना, एक दृष्टिकोन लागतो आणि पुढच्या काळाचा वेध घेणारं जे एक नेतृत्व लागतं ना, ते नेतृत्व आपल्याकडे नाही आहे. मग तुमच्याकडे जर राजकीय पक्षांना जर हे झेपत नसेल ना, आपल्याकडे जगभर गोव्यामधले लोक जगभर शिक्षणाचं काम करत आहेत. अनेक दिल्लीमध्ये मोठे मोठे लोक आहेत. अनेक नावं त्याच्यामध्ये घेता येईल. दुर्दैवानं या सगळ्या लोकांना बोलवून गोव्याचं एक अत्यंत सुदृढ असं शैक्षणिक धोरण ठरवणं आपल्याला शक्य होतं. ते केलं जात नाही आहे. म्हणजे केवळ ह्या राजकीय उचापती, निवडणुकीच्या अनुषंगानं घोषणा देणं, निवडणुकीच्या अनुषंगानं घोषणांचा पाऊस पाडणं, हे जे काय प्रकार आहेत ना, हे लोक वरवर लोकांना पण आता कळलेलं आहे. लोकांना पण आता कळलेलं की हे सगळं निवडणुकीच्या अनुषंगाने ही आश्वासनं दिली जात आहेत. आश्वासनांचा पाऊस पाडला जातो आहे. प्रत्यक्षामध्ये अशा तऱ्हेचे फ्रीबीज काही मिळणार नाहीत आणि मिळाल्या तरी त्यांचा दर्जा पूर्ण घटलेला असेल. त्यामुळे लोक आता हे गांभीर्यानं घेत नाही आहेत. दुर्दैवानं काय होतं, त्या प्रश्नांकडेही गांभीर्यानं पाहिलं जात नाही. मला वाटतं लोकदबाव, मी माझ्या या अनेक मला बोललंच पाहिजे या सिरीजमध्ये सतत बोलतो आहे की लोकदबाव वाढवा. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी एक आपली एकजूट दाखवून आपला एक स्वतःचा जाहीरनामा लोकांपुढे ठेवला पाहिजे. निवडणुकीत राजकीय पक्षांना भाग पाडला पाहिजे की तुम्ही हे या आमच्या मागण्या आहेत. आम्हाला चांगल्या प्रकारे वैद्यकीय सेवा पाहिजे आहे. आम्हाला पाणी पुरवठा, वीज पुरवठा चांगल्या दर्जाचा पाहिजे. तुम्ही देणार की नाही? मला वाटतं हे मुद्दे पुढच्या काळामध्ये कळीचे मुद्दे ठरले पाहिजेत आणि लोकांनी या मुद्द्यावर मतदान केलं पाहिजे. राजकीय चेहरे आणि राजकीय पक्ष पाहून नव्हे.